आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संस्थेचे संस्थापक माननीय देवा तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संस्थेच्या वतीने वृक्षारोपण वृक्ष संवर्धन ही कार्य करीत असतो आणि नाशिक जिल्हा महिला अध्यक्षा म्हणून माझी या संस्थेमध्ये निवड करण्यात आली तेव्हापासून मीही सरांच्या मार्गदर्शनातून काही उपक्रम राबवले, वृक्षारोपण केले, वृक्ष संवर्धनाचे कार्यक्रम घेतले आणि काही तालुक्यांमध्ये मी जाऊन सिन्नर तालुका, मालेगाव तालुका, इगतपुरी, घोटी, शहापूरपर्यंत अगदी आम्ही गेलो होतो आणि हे कार्य करीत असताना अनेक अडचणींना प्रसंगांना सामोरं जावंच लागतं. प्रवास आहे, ऊन आहे, परंतु वृक्षारोपण हे कामच असं आहे की एक आवड निर्माण होते आणि ही आवड उगीच निर्माण होत नसते. वृक्ष हे परमेश्वराने साक्षात एक वरदान आहे. मग तो वृक्ष कोणताही असो, कुठलाही असो, कारण प्रत्येक वृक्षामध्ये केमिकली गुणधर्म हे असतातच. प्रत्येक वनस्पतीमध्ये केमिकली गुणधर्म असतात आणि जास्तीत जास्त ऑक्सिजन निर्माण करण्याचं जे कार्य वृक्ष करतात ते मानवी जीवनासाठी खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा कोरोना काळामध्ये आपण तर सर्वांनीच बघितलं, कोरोना काळामध्ये म्हणजे अगदी सगळ्यांचा अभ्यासच होऊन गेलेला आहे की ऑक्सिजन कमी पडला आणि टीव्हीवर बातम्या कशा यायच्या आणि ऑक्सिजन कसा लावलेला असायचा आणि ऑक्सिजन कमी पडतोय. आमच्या नाशिकमध्ये तर ऑक्सिजनचा सिलेंडरचं हे झाल्यामुळे डेथ पण झाली होती आणि ऐन वेळेला ऑक्सिजन पुरवठा झाला नव्हता. अशा अनेक अशा बातम्या अशा खूप होत्या कोरोनामध्ये की ते अगदी सांगणं शब्दात सोपं नाही. अगदी सगळ्या जगानेच पाहिलेलं आहे आणि ऑक्सिजन किती महत्त्वाचा असतो आणि हाच ऑक्सिजन एक वृक्षामधून मिळतो आणि त्या वृक्षाचं संवर्धन करणं हे प्रत्येक मानवाचं पहिलं कर्तव्य समजून चालायचं आणि या अनुषंगानेच जास्तीत जास्त आमची ही संस्था वृक्षारोपण वृक्ष संवर्धनवर भर दिली जाते आणि सामाजिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे उपक्रम पण राबवले जातात संस्थेमार्फत. परंतु आमची महिलांची टीम जास्त करून आम्ही वृक्षारोपण म्हटलं की आम्ही महिला आम्ही एक टीम तयार करतो आणि आम्ही अचानक प्रोग्राम वृक्षारोपणसाठी निघतो आणि हे करीत असताना एक वेगळाच आनंद आपल्याला मिळतो की आपल्याला वाटतं की आपण नाही काहीतरी एक चांगलं कार्य करतो आहोत. आणि एक वृक्ष आपल्याला, एक झाड आपल्याला काय देतं? 2 अंशांनी आसपासचे तापमान कमी करतं, एका वर्षात 3 किलो कार्बन कमी करतं, 40 लाख रुपये किमतीच्या पाण्याचे रिसायकलिंग करते, 35 लाख रुपये किमतीचे वायूचे प्रदूषण होणे टाळते, बहरलेल्या एका झाडावर 100 पक्षी, 100 किंवा कमी किंवा जास्त पक्षी वास्तव्य करू शकतात आणि 15 लाख रुपये किमतीचा ऑक्सिजन तयार करतं एक वृक्ष. तर मग वृक्ष ही किती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि नुसतं हेच नाही तर वृक्षापासून अनेक खनिज संपत्ती म्हणायला हरकत नाही. म्हणजे फळं असो, फुलं असो, कुठलाही केमिकल औषधं जी बनतात ही आपल्याला वृक्षापासून, निसर्गाच्या याच्यापासूनच औषधे तयार करतात. कुठले पेशंट जरी दवाखान्यात ॲडमिट असले, त्यांना ऑक्सिजन लागतो, तो ऑक्सिजन कुठून मिळतो? वृक्षापासून मिळतो. औषधं गोळ्या कुठून तयार होतात? एक वृक्ष असो, निसर्गाची जी देणगी आहे त्या निसर्गाच्या देणगीपासूनच सगळं. आयुर्वेद असो, तर हे सगळ्यांनाच माहिती असतं, परंतु कळतं सगळं, परंतु वळायला खूप वेळ लागतो. आणि वृक्षारोपण हे म्हणजे तसं ज्या व्यक्तीला वृक्ष लावायचा असला, आता आम्ही संस्थेमार्फत वृक्षारोपणचं कार्य सरांच्या मार्गदर्शनातून करतो. सर आम्हाला ॲक्टिव्ह करत राहतात. म्हणजे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आम्हाला ते ठरलेल्या नियोजनानुसार आम्ही ते प्रोग्राम उपक्रम राबवत असतो. पण मानवी जीवनामध्ये मला तर वाटतं सर्वांनाच निसर्गावर प्रेम करायचं सर्वांनाच आवडतं आणि आपल्या जीवनामध्ये आपण कुणी काय असेना एखादं म्हणजे परसबाग असो, एखादं तरी झाड आपण लावतो. कोणी लावत नाही असं नाहीये. प्रत्येकाला निसर्गाशी मैत्री ही आपोआप होते आणि निसर्ग हा सोबती करणं खूप छान आहे आणि निसर्गाच्या सहवासात जाणंही खूप तितकं सुंदर आहे. आणि त्यामुळे आजकालच्या काळामध्ये प्रदूषण हे रोखणं खूप महत्त्वाचं आहे. प्रदूषण ही समस्या ही रोखणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगाने हे सगळे कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये अनेक आपले ग्रामस्वच्छता अभियान किंवा सामाजिक क्षेत्रातील अनेक कार्यक्रम त्याचबरोबर राबवले जातात आणि